बिग बॉस बर्थडे पार्टीचे इन्व्हिटेशन पासेस. येईल बिग बिग बॉस बर्थडेला जो आपण केक खातो तो तरी फ्री मध्ये मिळेल का? नाही तुम्ही जास्त विचारताय. केक कट केला तयार रहा, तो फ्री. गाणं कुठेही वाजू शकतं. बिग बॉस मराठी सीझन 6 आज आहे एक स्पेशल दिवस. बिग बॉसचा आहे आज बर्थडे. त्याचमुळे सगळ्यांनी मिळून बिग बॉस साठी सुंदर बर्थडे सॉन्ग गायला आहे आणि घरात झाला आहे सेलिब्रेशन. बिग बॉसने सदस्यांना दिली आहे एक बिग बॉस स्टाईल मध्ये पार्टी. पण ही पार्टी साधी सोपी नाहीये. या पार्टीमध्ये आहे एक ट्विस्ट. पार्टी सेलिब्रेट करण्याचा आणि पार्टीमध्ये जे भेटणार आहे ते खाण्याची संधी फक्त काही सदस्यांनाच भेटणार जे टास्क पार पाडू शकतात. तर बिग बॉसने या बर्थडे स्पेशल मध्ये एक टास्क सुद्धा ठेवला आहे. आता बघायचं आहे की पुढे हा टास्क कसा असणार आहे आणि किती मनोरंजक असणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला बिग बॉस मराठी पाहावा लागेल. आणि अजून अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करा.